वेदैश्च सर्वैः स्मृतिभिः पुराणैः शास्त्रैश्च तैस्तैर्मुनिभिः प्रणीतैः ज्ञातन्न सम्यक् खलु यस्य रूपं भक्तप्रियन्तं गिरिशं नमामि। ज्यांची रामकथा उदारचरिता वर्षे सहस्रावधी अश्रूंसा करुणाभिषेक करिते या हिंदुः च हृदि। पुण्या भारत संस्कृती वरजिची कोरियली अक्षरे ते वाल्मीकि मुनी कवी तपहिले मी वंदितो आदरी। मोह विधीचा ऐसा निरसुन गोपगणी परते मनमोहन मुले पुढे घेवोन शिदोरी तशीच होती यमुना तीरी। श्रीकृष्णाची विचित्र माव कुणान काही करला ठाव विशंक म्हणती गोपकुमार कृष्णा चलना किती उशीर। हरी समोरी अर्ध वर्तुले गोप बाळते बसले सगळे करी घेऊनी भाकर कांदा प्रेमे म्हणती घे गोविंदा। एक उसळ दे दुसरा भाजी कुणी म्हणत घे चटणी माझी। पेंद्याचे ते ताक शिळे की श्रीहरी मिटक्या मारित फुरकी। घास कुणाच्या मुखीचा ओढी आणि म्हणे यामती बहुगोडी। कुणी स्वतःस्तव काही लपवी श्यामतयाचे सर्वच पळवी। भात भाकरी ताक दही ते असुनी साधी भाजी। अमृत सांडुनी सेवण्यासते देवही होती राजे जय हरी सुखकंदा। गोड आजचा फारच काला असे लागला गोपजनाला। हृदयी भरले प्रेम हरीचे गोडीसी मगवणे कशाचे। गोविंदावर भाविक गीते गात आदरे गोप बालते। परत निघाले निजा घराला वेश जयांचा साधा भोळा। खांद्यावर घोंगडी शिरावर गोंड्याची ती टोपी सुंदर। गोपी चंदन टिळाल लाटी पदी वाहना करात काठी। फिरवी कर निज गाई पाठी एक वाजवी वापावा मोठी। गमती कोणी वदती हासून हात हरीच्या गळ्यात घालून। यती मुनीना स्वप्नात हिजे भाग्य कधी गवसेना तेच करीतसे खेळी मेळी गोपाळांच्या सदना जय हरी सुखकंदा। नंदगृहासी एके दिवशी आले काही गोकुलवासी। विचार विनिमय की करण्यास्तव कारण जवळी आला उत्सव। गोकुळात होती परिपाटी याग करावा इंद्रासाठी। श्रावण मासी प्रतिवर्षाला आली सेती समीप वेळा। चर्चा करीती सर्व गोपजन मध्ये नंद लोडासी टेकून। सिद्ध पुढे साहित्य बिड्याचे वृद्धास्तव खल तसे रुपयांचे। यज्ञासाठी विप्र कोणते बोलविणे विद्वान जाणते। मंडप भव्य कुठे उभवावे कार्य कोणते कुणी करावे। प्रयोजनाची वा यज्ञाची सामग्री अन्नादी वदती सारे मी करीतो मी। प्रथम मला द्या संधी जय हरी सुखकंदा। सर्वच कामे करीन मी हे केवी हो येईल कामी। नंदवदे हा सुनीतयाना श्रम विभाग कार्यात हवाना। मोठ्या कार्yi लहान मोठे कृत्य न माना लवही कोठे। जे जे भागा येईल वाढून तेच करावे अंगा झाडून। एक कुणाचे कार्य नसे हे स्थान येथ सर्वाना आहे। काम करावे प्रेमी सादर सुख देईल सर्वदा पुरंदर। ते तोच तेथ ये कृष्ण मुरारी गळा पडून नंदास विचारी। जमला काहा येथे मेळा बाबा कसला विचार केला। सांगा नाम जतात ठरविले काय तुम्ही सर्वानी। हर्ष कशाचा सांगा सारे दिसती प्रसन्न वदनी जय हरी सुखकंदा। लग्न तुझे ठरविले असे रे विडा कुटीत कुणी वृद्ध उत्तरे। एकच पिकले हसू यामुळे रुसली हरीची कपोल कमळे। हिंदळीत नंदाच्या अंगा असे काय हो बाबा सांगा। वदे हरी दे नंद उत्तरा इंद्रयाग ठरविला सुंदरा। कवण निमित्ते असती याची बाळ रीत ही प्रतिवर्षाची। इंद्र असे परजन्य देवता सौख्या पुरे त्याचे हाता। पिकते शेती गवत उगवते फळा फुलानी तरुवन डुलते।
सहजतयाने गोधन वृद्धी धनधान्याची होत समृद्धी जलाशयास्तव जीवन म्हणते इंद्र कृपे लाभे ते यज्ञ होत परजन्या कारण ऐसे शास्त्र ही म्हणते जय हरी सुखकंदा प्रसन्न नसता पती सुरांचा सर्वनाश होईल आमुचा तोषविण्या म्हणून पुरुहूता याग आम्ही हा करीतो आता चिंती अरिहा याग कामनिक भक्ती सुखासी असे विघातक वाढवील हा चित्त मला ते खंडिलेच पाहिजे मला ते वदे प्रगट सर्वास सावळा याग उचित ना वाटत मजला सर्व जगाचा प्रभू परात्पर रागावेल तये आपणावर ईशे हे जग रक्षायासी लोकपालने मिले दिशासी इंद्र वरुण मारुत वैश्वानर तद्भीतीने कार्या तत्पर जगतले करू परमेशाचे हे तो सेवक त्यांचे कृपा कोठली या इंद्राची देणे जगदीशाचे जय हरी सुखकंदा इंद्र याग जरी केला येथे लाच दिलेसे होईल की ते रुचेल कैसे ते देवाला तन्यमाचा विघात झाला त्यापेक्षा हा गिरी गोवर्धन नामाईसे ज्याचे वर्तन उत्तम करणे उत्सव याचा हा सुखदाता असे व्रजाचा स्वतः झिजून करी सुपीक भूमी रोधित मेघा वर्षा कामी दिव्य औषधी देई वत्सल भजता या ते यथार्थ होईल चारा पुरवी हा गायीसी हाच रक्षिता असे व्रजासी खेळगडी हा गोपाळांचा चला करूया उत्सव त्याचा भजन समर्चन यजन असावे प्रेम पूर्ण हृदयाचे बाळगुनी भय करिता तेची होत विडंबन साचे जय हरी सुखकंदा पटले से ते बहुतेकाना काही थोडे वदले नाना नंदासी कृष्ण प्रेमाने ना म्हणवे ना ठामपणाने खटपट नीरस यज्ञातील ती स्त्रियास कधीही रुचली नव्हती हर्ष जाहला फार तयाना प्रिय असतो उत्सव सर्वाना श्री कृष्णाची जशी सूचना तशी झाली सिद्ध साधना कामा झटती व्रजनारी नर प्रिय व्यक्तीचा नहो अनादर पाक कुशल त्या स्त्री वर्गाने कृष्णाज्ञा मानियली नाना परिची रुचकर हितकर पक्वाने निर्मियली जय हरी सुखकंदा दूध गहू साखर यापासून मिष्टांनी निर्मित वधूजन विविध पसारा विश्वासाया त्रिगुणात्मक जणू निर्मी माया फेण्या मांडे बेसन बुंदी पुरी चिरगोटे निबासुंदी चिवडा चकली शेवडाळही पात्रे सरजली विविध वड्याही कुरड्या पापड रुचिर मुरंबे कैरी भोकर भरली लिंबे परोपरीची फळे तशी ती थाटा काही सीमा नव्हती गोपाळानी फुले आणली निळी लाल सित हिरवी पिवळी कुणी गुंफिल्या माळा सुंदर गजरे जाळ्या गुच्छ मनोहर अष्टगंध अर्गजाही अनुपम गुलाल बुक्का चंदन कुंकुम धूप दीप कापूर सर्वही न्यून कशाचे उरले नाही मंगल दिवशी प्रातःकाली गोवर्धन शैलासी गायी गोपी गोपाळास येत सखा ऋषिकेशी जय हरी सुखकंदा वाजू लागली मंगल वाद्ये गोपी गाती सुस्वर पद्ये झुली मनोहर गायी पाठी घागर माळा नदती कंठी फेर कुणी धरिले टिपर्यांचे गोपाळांची लेजिम बाजी जय जय घोषे भरले अंबर वृंद असा वृंद तो ये शैलावर श्याम सखा जो निज भक्तासी ये पूजाया शैलवरासी स्वये भव्य तनु केली धारण घेता पुली पूजा आपण नंद यशोदादी व्रजवासी धाले पाहुन त्या रूपासी पूजियले प्रेमे सर्वानी आनंदाश्रू आले नयनी गुलाल बुक्का फुले उधळुनी षोडशोपचाराने पूजन केले गोपजनानी हृदय भरे हर्षाने जय हरी सुखकंदा ईशार्पित सत्पुष्प मालिका धारण करीती गोप गोपिका सुममंडित ते दिसती अभिनव लता वृक्षसे झाले मानव भोजना समग बसल्या पंक्ती सर्वा वाढी करुणा मूर्ती उच्च नीच हा प्रपंच काही पर सर्वात्म्याने केला नाही
ज्याचे दुर्लभ दर्शन नुसते ब्रह्म सगुणते इथे वाढते आग्रह करीती परस्पराना घास बळेची भरवी काना उत्सव तो झाला समाप्त भव्य रूपते झाले गुप्त दिधला सर्वा मंगल आशी रक्षिण मी संकटी तुम्हासी शिगोशी भरली आनंदे मने तदा सर्वांची विशेष गोडी मानव हृदया असते नाविन्याची जय हरी सुखकंदा इंद्रपरी संतप्त झाला ओळखिले नाही कृष्णाला प्रलय घनाते आज्ञा केली तये वर्षण्या प्रति गोकुळी सुटे प्रभंजन घोरता तडी गमे महीची होत वावडी मेघ खंडकी प्रचंड पर्वत अंधेरास आले धावत गडगडाट कापवी अजस्रे जसी गर्जती सिंह सहस्रे मध्येच चमके भीषण चपला पिशाच जणू विसकी दंताला मुसळधार वर्षे जलधारा तशात मारा करीती गारा शिला ही फुटती त्या घाताने शूर हृदय जणू पराभवाने कोसळता ती घरे धडधडा वृक्षता किती अंगा दुर्बल हृदयी जसे मनोरथ सर्व पावते भंगा जय हरी सुखकंदा कूप नदी ओढा सरसागर हा न भेद राहिला महीवर पाणी पसरे प्रलय घडी सम पंचमहापातक्यान तरतम जीव बापुडे सैरा वैरा पळती शोधायास निवारा सूर काढिती केविलवाणी धाव धाव हे रथांग पाणी वृद्ध बोलती हरीचे ऐकून घेतीयले हे संकट ओढून बालिशता कारण नाशासी त्राता आता कोण आम्हासी वद्भक्त वत्सले तो गोवर्धन करांगुलीवर धरिला उचलून या रे येथे सगळे छत्र पहा हे गिरीने धरिले भयविह्वल असहाय जीवते गोप गोपिका गाई येती ते जेवी म्हणून केसी तेवी कपिगण जाई जय हरी सुखकंदा मीन शृंगशी समरक्षकती करांगुली कृष्णाची होती अपूर्व विक्रम ऐसा बघता सर्व नमविती चरणी माथा अवघडेल ना हात तरी तव हरी तव टेका दे तो काठ्या नीलव वदुनी बल्लव करिता तेवी हळूच हसे गालात लाघवी 7 दिवस न भजरी कोसळे गोकुळचे काही न बिघडले निज जननीच्या पंखा खाले पिले तसे जन निर्भय झाले दुर्दिन सरले जल ओसरले अंधाराचे ठाणे उठले रवी उघडी जेवी नारायण योग शयन सरिता निजलोचन चकित लोचने बघती व्रज जन तशीच होती सदने वनराजी ही प्रसन्न बघता कृष्णा करीती नमने जय हरी सुखकंदा वदती देवा सद्गद वाचे तूच सर्व राखिले व्रजाचे संशय बाधा आता न होवो हेत तुझ्या चरणावर राहो नंद यशोदा हृदयी धरिली मधुर हासरी मूर्त सावळी गोपवधू कुरवाळून त्याते म्हणती ओवाळू प्राणाते जय जयकारे गोप गर्जती घेऊन कृष्णा खांद्यावरती नाचतात की प्रेम भरानी फुले उधळली दिवऊ कसानी कशी मोडिली खोड म्हणोनी इंद्र बघे गोकुळावरोनी व्रजपूर्वी परिसुखात डोळे उघडी झाकी सहस्र डोळे येत कळोनी श्री कृष्णाची महती देवेंद्राला हा न मनुज परमेश परात्पर भक्तास्तव अवतरला जय हरी सुखकंदा मी सेवक हा अमुचा स्वामी श्री धरावे पदरज आम्ही क्षुद्र गणोनी छळले त्याला किती घोर हा प्रमाद केला कोण आज मज दुसरा वाली दयारद्र आहे हा वनमाळी विनम्र होता चरणावरती क्षमा करील हा करुणामूर्ती पुरंदराने देह आपुला श्री कृष्णाच्या पदी घातिला दिसू लागले सहस्र डोळे वाहियली श्री चरणी कमळी नमो महात्मन नमो नमस्ते विशुद्ध सत्वा नमो नमस्ते शांत तपस्वी स्वयं प्रकाशी क्षमा करी भो या दासासी राग लोभ मत्सरादि तुझसी स्पर्शती नर्षिकेशी दंड परी धरिसी खलदमना रक्षण्यास धर्मासी जय हरी सुखकंदा दुर्धर माया त्रिगुणात्मक ही स्पर्शतीयेचा तुझसी नाही परी नाचवी ती आम्हासी वश होतो या मदमोहासी
तूच दिलेल्या ऐश्वर्याने मत्त झालो मी अज्ञानी, मूर्खपणे उलटलो धन्यावर, क्षमा करावी मज करुणा कर. मिठी मारुनी श्री चरणासी, लोटांगण घेई भूमीसी, स्पर्श नुहास तव दे दयामय, उठ उठ हो इंद्रा निर्भय. इंद्रादेशे सुरधेनूने, न्हाणयला गोवळा दुधाने, दिसे तदा तो श्याम लाघवी, नीलमणी चांदण्यात जेवी. अखंडधारा स्रवती पयाच्या चार हरीच्या वरते, चहुवाणीतून भक्तिरसाचे, जणुका पाझर फुटते जय हरी सुखकंदा. दिव्यार्पिणी वस्त्राभरणे, सम्राटासिया मांडलिकाने, कल्पवृक्ष सुमनांची माळा, समर्पिली प्रेमे घननीळा. पुनः पुन्हा वंदुन ईशासी, परते वासव निज स्थळासी. गोप बाळ पुसतात हरीला, कोण बुवा होता आला. सर्वांगावर त्याच्या कसले, माशा समरे होते खवले. वेड्यानो ते डोळे त्याचे, राज्य करी हा स्वरलोकाचे. चल पाहूया गावतयाचे, मेल्या विणते दिसत नसाचे. जिवंत तो जर येथे आला, अडचण मग कोणती आम्हाला. आग्रह पाहून गोपाळांचा, स्वर्गतया दाखविला. भक्ताला का अशक्य काही, मोक्ष ही सुलभ जयाला जय हरी सुखकंदा. सुखभोगाचे जे का आगर, जेथ सुधेचे भरले सागर. सुरांगणांचा होत तनाना, रुचले नचते स्थल गोपाना. क्षुधान म्हणून गोड सुधाना, डोळ्याची पापणी लवेना. देवांचे अप्सरा विलास, ग्राम्य वाटले गोपगणास. प्रथम वासना निज वाढविणे, तृप्ती स्तव मग नित धडपणने. बहुजेवाया विजया खावी, तेवी कृती निंद्य दिसावी. प्रेमादरया चुकला वाटे, समाधान सात्विक नच कोठे. घेईल कोणी सुख हरुनी मम, या भीतीने सकलासी श्रम. चल खाली हे पुरे श्रीपती, श्रेष्ठा पुरे व्रजयावरती. स्वर सुख एकच चवही, तव काल्याची सरया नाही. एके दिवशी हरिवनाला, गोपाळा सहलवकर आला. नसे पुरेशी जवळ शिदोरी, भूक फार लागली दुपारी. वर्य श्यामजा जवळ चालला, असे यज्ञ की मोठा. मागून आणा अन्न हवे ते, तिथे न काही तोटा जय हरी सुखकंदा. मेघ श्याम मुकुंदा जय हरी सुखकंदा. त्यावरी पेंद्या काही गोपा, घेऊन आला यज्ञ मंडपा. नम्रपणे विनवी विप्रान, असे भुकेला मुचा कान्हा. वेदशास्त्र इतिहास पुराणे, अवगत सारी शब्दार्थाने. उदार आपण सर्व हि धार्मक, याचकासना लावा विन्मुख. यशोधना या यज्ञा आपण, उद्यत करण्या जनकल्याण. त्या यज्ञाचा प्रसाद द्यावा, आम्हासीही हे भूदेवा. ते न मानिले विप्रगणाने, दृष्टी ज्यांची मंदधुराने. इंद्रिया गजाने बुडविले, काय तयाचे आम्ही बांधिले. यजन करावे यास्तव जोहा, हविर हरी गोविंद. प्रसन्न होता स्वयेतयासी, अवगणती हे अंध जय हरी सुखकंदा. निघता तेथुन वदेसी धामा, जाऊ आता अंतरधामा. स्त्री हृदयी हो दयानी भक्ती, पुरुषापेक्षा उत्कट सती. पाकग्रहासी येऊन विनवी, आई अमुची दया करावी. श्याम उपाशी आहे राणी, कळवळलो आम्ही हि भुकेनी. धक्के आम्हा दिले द्विजानी, तुम्ही तरी द्या अन्न दिदानी. हरीस भोजन हवे ऐकता, सती बोलल्या हर्षुन चित्ता. भाग्य केवढे आज उदेले, पुण्य आमुसे शिवास गेले. दुर्लभ जो की व्रत नियमासी, प्रसन्न तो झाला आम्हासी. सेवा ज्याची घडो म्हणून झुरते सुरधेनुही, तो परमात्मा आजचा करी, अमुची स्वेच्छे घेई जय हरी सुखकंदा. गोपगणानो तुम्ही खरोखर, कृपा किती केली त आम्हावर. हरिसखयानो पुढती भारे, आणू आम्ही पदार्थ सारे. एक वदे हळू अजूनही काही, नैवेद्यासी ठिकाण नाही. वदे दुजी गे नसे नसोतर, स्वये आज ओळगे परात्पर.
विविधांनाची पात्रे सुंदर यज्ञवधू घेऊन शिरावर हरिगुण गाता पथे शोभती जणू अवलंबून नवरस भक्ती सर्व निघाल्या एक राहिली तो तत्पतीने तिला पाहिली हात ओढिला हिसडून नष्टे सांग कुठे चालली सदुष्टे तो गवळ्याचा पोर चोरटा कुलटे तू त्यासाठी निशी जेवण आज्ञा विरहित लाज नसे का पोटी जय हरी सुख कंदा नाथ वदाना भलते काही वदत सती का कुळती येई गवळी नाते ब्रह्म गोजिरे तेथ मला जाऊ द्या आदरे आडविण्याचे घेता काश्रम मम नुरले स्वाधीन मन नुरले स्वाधीन आता मम बघतो हो जाती सकसे ते खांबासी बांधिले ते हे गोविंदा सख्या कन्हैया मोकरिसी का दासी लाया देह जयाचा तये रोहिला प्राण परी का तुझसी मुकला भगिनी माझ्या तुझ गोपाळा कवळ देत असतील या वेळा अन्न वाढिता गोपालागी उरले मागे मी सहभागी दूर ठेवितो तुझ पुन्हा ऐसा देह नको हा मजला नंदनंदना सख्या वदोनी प्राण तिने सोडियदा जय हरी सुख कंदा यज्ञ सती जो घेऊन अन्ना हरिसन्निध येतात कानना तो तेथेही सहर्षनाचे गात कृष्ण हरी मुकुंद वासे भरवी कृष्णा दे आलिंगन प्रेमे घेई चरणी लोळण इतुक्या लवकर येथ कशीही नवल कुणा उलगडले नाही नंदसुताचे मग सर्वानी पूजन केले प्रेम भरानी गोपाळासह गोविंदाचे भोजन झाले आनंदाचे देत हरी तृप्तीची ढेकरवदे यज्ञफल तुम्हा पुरेपूर आता सुखाने जा सदना प्रत होईल सारे सर्व मनोरथ तुमची आता मात्र सखी ही भिन्न मज पुनी होणे नाही नाश वृत्तीचा होता जेवी ज्ञान भक्ती भिन्नता नुरावी येता सती परतुनी कळले तयासी टाकून देह मिळली जगदीश्वरासी हा धन्य धन्य पद मिळविले सखीने आमास कान तरी बांधियले पतीने गोपाल कृष्ण महाराज की जय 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 रघुवीर समर्थ